कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. कारवारच्या अस्नोटी श्री कामाक्षी देवी भक्तालया वाहनाच्या पार्किंगाची अखेर देवस्थान कमिटीने घेतली दखल. कारवारच्या अस्नोटी श्री कामाक्षी देवीला अमावस्या उत्सवाक जावच्या वाहन पार्किंगाची समस्येबद्दल भगतवाडाच्या जय गणेश मित्र मंडळाच्या सदस्यान देवस्थान कमिटीक या विषयाचेर स्पष्ट शिटकावणी दिल्ली, पण तेजेरी कारवाई जाली ना म्हण अमावस्ये दिसाक जावच्या गैरसोयीच्या क्षणचित्राचे व्हिडिओ कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे प्रसारित करतरीत खडबडून जागी जाल्ल्या देवस्थान कमिटीन देवस्थानच्या कंपाऊंडा भायर उजवी बाजून 4 चाकी वाहन पार्किंगाची खास व्यवस्था केला आणि दुचाकी वाहना देवस्थानच्या कंपाऊंडात पार्क करची तयारी केला. शिवाय भगतवाडा रस्त्यार दोन्ही बाजून माते भरवण घालून वाहन पार्किंगाची व्यवस्था करची तयारी चल्ला, जेणेकरून हेज फुडें अमावस्ये उत्सवाक श्रीच्या भक्ताक आणि सार्वजनिकाक रस्त्यार कसलीच वाहनाच्या वर्दळीन त्रास जावने सारखे व्यवस्था करतले असे देवस्थान सूत्राकडच्यान माहिती मेळ्ळा. देवस्थान कमिटीच्या या निर्णयाचे जय गणेश मित्र मंडळ भगतवाडा हेमी स्वागत केला. वेळ जाल तरी हरकत ना, आमगेल्या मागणीची दखल घेऊन ही पार्किंग व्यवस्था केल्याबद्दल आभार व्यक्त करून हेच पुढे सुरक्षा रक्षक दवरून दुचाकी आणि 4 चाकी वाहना त्या जाग्यार सुव्यवस्थित पार्किंग आणि एकमुख संचार म्हणल्यार वन वे संचार व्यवस्था करून कसलीच कोंडी जावने हेजेर दखल घेवची, जेणेकरून देवस्थान कमिटी आणि भक्त हेमका सुलभ जातले. उत्सवा दिसा वाहन खिंचान भितर घेवचे आणि खिंचान भायर वयचे हेज खातीर खास सुरक्षा रक्षक म्हणल्यार सेक्युरिटी भक्ताक मार्गदर्शन दिवसाठी योग्य जाग्यार सुरक्षा रक्षकाली नेमणूक करची अशी मागणी जय गणेश मित्र मंडळान केला. सार्वजनिकालय आणि भक्ताला हितदृष्टीन योग्य पाऊल उचलताना देवस्थान कमिटी बरोबर आम्ही सदाच सहकार्याक आसात असे मंडळाचे माजी अध्यक्ष दयानंद अस्नोटीकर हेमी मानवीयता दाखयली. या वेळार मंडळाचे अध्यक्ष संजय गोवेकर, सदस्य राजेंद्र बांदेकर, उपाध्यक्ष सुरेश अस्नोटीकर हेमी हजर आशिल्ले. नमस्कार, हांव दयानंद अस्नोडकर उलयतां. कामाक्षी देवळा कडेन आसात हांव. कारवार कोंकणी फर्स्ट न्यूजाचेर आमी गेल्ल्या आठवड्याक एक न्यूज केल्लो की हिंगा कामाक्षी देवळा कडेन अमावस्ये दीस जे गाडी येतात त्याची सोय जायना म्हणून. तर बरेचसे असे वादविवाद जाले नंतर आमी ते कोंकणी फर्स्ट न्यूजाचेर घायले. चॅनलार ते कापून घेवन आमी परिस्थितीची जाण करून दिली आणि तेणी ते घायले नंतर आमच्या कामाक्षी कमिटीनं तेजे रिजल्ट म्हणून हिंगा जागो सगळो क्लियर केलो आसा आणि गैरसोय जी लोकांक जाताली ती तेमी एकदम व्यवस्थितपणे हिंग केल्लो आसा. तेजे बद्दल आमगेले गणेश मित्र मंडळ ते आमगेले अध्यक्ष आसा हिंगा संजय गोयेकर, सुरेश अस्नोडकर, राजेंद्र बांदेकर हे सगळे जाण हिंग येयले आणि हे पळोवन घेवन आमकां आनंद बी जाला. अशी जर तेमी आमकां फुडें बी खंयच्या अडचणीत जर सहकार्य करता आमी सगळे गणेश मित्र मंडळा सारखे आमच्या गांवचे गांवठण बी आमी तेंचे बरोबर आसात आणि आमगेले तेमी न्यूजाची दखल घेतली आणि हे काम केले लोकांक गैरसोय दूर केले बद्दल बी आमी तेमगे आभार आसात अशें सांगून घेवन हांव धन्यवाद. कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी आता हुबळीच्या किमतीत घरात लागचे सगळे तऱ्हेचे फर्निचर मेळचे एकमेव ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. घरात लागचे फर्निचर ऑर्डरी प्रमाणे कर्ज मेळटले. टीव्ही स्टँड, किचन, बेड आणि इतर, शिवाय प्लंबिंग आयटम, सॅनिटरी, हार्डवेअर, डोर, प्लायवूड, लॅमिनेट, वॉटर टँक तसेच सोलार वॉटर फिल्टरची व्यवस्था असा. किमतीच्या बाबतीत हुबळी वयची गरज ना, त्याच किमतीत कारवारात मेळचे ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी, अपोजिट सुजुकी शोरूम, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. संपर्क नंबर 9082431025. जोयडाच्या कुणबी भवन आवारात कंदमूळ महोत्सव यशस्वी संपन्न. कारवार जिल्ह्याच्या जोयडा कुणबी भवनाच्या आवारात तालुका कुणबी समाज, काळी पर्यटन संस्था, काळी शेतकरी उत्पादक कंपनी, कंदमुळा उत्पादक संघ हेमचे तर्फेन कंदमूळ महोत्सव मोठ्या उत्साहात साजरो जालो. या उत्सवाचे उद्घाटन आमदार श्री आर.व्ही. देशपांडे आणि खासदार श्री विश्वेश्वर रेड्डी कागेरी हेमी केले. या वेळार आमदार देशपांडे हेमी सांगले की जोयडा हे कंदमुळाचे कुळार म्हण या कंदमुळाचे मार्केटिंग जावचे गरजेचे असे तेमी सांगले. खासदार हेगडे हेमी सांगले की
कारवार जिल्ह्याच्या जोयडा तालुक्याची वेगळी अशी ओळख असून पर्यटनाच्या माध्यमांतल्यान तेजो प्रचार जावची गरज आसा। कंदमूळ कृषिकाराक सरकारातर्फे प्रोत्साहन दिवसाठी अवश्य प्रयत्न करू असे त्यांनी आश्वासन दिले। या वेळार डॉक्टर जयानंद देरेकर, विनय देसाई, शांताराम कामत, रवी रेडकर, सुदर्शन हेगडे आणि इतर हजर आशिले। ಗಳಿಗೆ ಉತ್ತರ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆ ಹೆಸರುವಾಸಿಯಾದಂತದ್ದು। ನಾವು ಹಲಸಿನ ಮೇಳ ಅಂತ ಮಾಡ್ತಾರೆ, ಹಲಸಿನಲ್ಲಿ ಎಷ್ಟು ವೈವಿಧ್ಯತೆ ಇದೆ, ಆ ವೈವಿಧ್ಯತೆಯ ಪ್ರದರ್ಶನಗಳು। ಹಲಸು ಆರೋಗ್ಯಕ್ಕೆ ಅತ್ಯುತ್ತಮವಾದಂತಹ ಒಂದು ನಮ್ಮ ತರಕಾರಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ತಪ್ಪಾಗ್ಲಿಕ್ಕಿಲ್ಲ। ಹಲಸಿನಿಂದಾಗಿ ಎಷ್ಟು ಉತ್ಪನ್ನಗಳನ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಇದನ್ನ ನೋಡಿದ್ರೆ ಆಶ್ಚರ್ಯ ಆಗುತ್ತೆ। ಇವತ್ತಿಲ್ಲ ಆಹಾರ ಮೇಳದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಗೆಡ್ಡೆ ಗೆಣಸಿನ ಬಗ್ಗೆ ಎಲ್ಲ ಸಿದ್ಧ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ನನಗೆ ಆಶ್ಚರ್ಯ ಆಗೋಯ್ತು। ಹಪ್ಪಳ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಸಂಡಿಗೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ। ಇವತ್ತು ಪಾನಿಪುರಿ ತಿನ್ಬೇಕು ಅಂದ್ರೆ ಅದರೊಳಗೆ ನಾವು ಬಟಾಟೆ ಬದಲು ನಮ್ಮ ಗೆಡ್ಡೆಯ ಒಂದು ಬೇಯಿಸಿರೋ ಭಾಗನೇ ಹಾಕಿ ಕೊಡ್ತಾ ಇರೋದನ್ನ ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ನಾವು। ಹಾಗಾಗಿ ಪಾನಿಪುರಿ ಒಳಗೂ ಗೆಡ್ಡೆ ಬೆಳೆಸಬಹುದು, ಗೆಡ್ಡೆಯನ್ನ ನಾವು ಸೇರಿಸಿ ತಿನ್ನಬಹುದು ಅನ್ನೋದನ್ನ, ಆರೋಗ್ಯಕ್ಕೆ ಒಳ್ಳೇದಾಗಿರೋದನ್ನ ಎಲ್ಲ ಮಾಡಿ ತೋರಿಸ್ತಾ ಇರೋದು ನೋಡಿದೀವಿ। ಹಪ್ಪಳ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಹಿಟ್ಟು ಮಾಡಿ ಅದರ ಪೌಡರ್ ಮಾಡಿ ಬೇಯಿಸಿ ಪೌಡರ್ ಮಾಡಿ ಅದರದ ಆಹಾರಗಳನ್ನೆಲ್ಲ ಮಾಡಿದ್ದಾರೆ। ಎಷ್ಟು ವೈವಿಧ್ಯ ಇದೆ ಗೆಡ್ಡೆ ಗೆಣಸಿನಲ್ಲಿ ಆಹಾರ ಮೇಳದಲ್ಲಿ। ಹಾಗೆ ಹಲಸಿಂದು ಇದೆ, ಹಲಸಿನ ವೈವಿಧ್ಯತೆಗಳನ್ನ ಪ್ರದರ್ಶನ ಮಾಡಿದ್ವಿ ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ। ಡಿಮಾಂಡ್ ಹೆಚ್ಚು ಪ್ರೈಸ್ ಬರ್ಬೋದು, ನಾವು ಉತ್ಪಾದನೆ ಇಲ್ಲ। ಹಾಗಾಗಿ ಇದರ ಉತ್ಪಾದನೆ ಸಹ ಹೆಚ್ಚು ಮಾಡುವ ದಿಕ್ಕಿನಲ್ಲಿ ಈ ಭಾಗದ ಬೇರೆ ಎಲ್ಲ ಏರಿಯಾದಲ್ಲಿ ಅಗ್ರಿಕಲ್ಚರ್ ಆಫೀಸರ್ ಯಾರು ಬರ್ತಾರೇನು? ಅಗ್ರಿಕಲ್ಚರ್ ಆಫೀಸರ್ ಯಾರು ಬರ್ತಾರೆ? ಎಲ್ಲ ಪಾರ್ಟಿ ಅಗ್ರಿಕಲ್ಚರ್ ಅಲ್ಲಪ್ಪ, ಸ್ವಲ್ಪ ಸ್ಟಡಿ ಮಾಡ್ರಿ। ಈ ಜೋಳ ತಾಲೂಕಾದಲ್ಲಿ ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚಿನ ಪ್ರಮಾಣದಲ್ಲಿ ಬೆಳಬೇಕು। शिरसीच्या हायटेक आस्पत्रेच्या बाबतीत सत्य किदे हेजी खातीर 13 जानेवारी 2025 उपवास सत्याग्रह। अनंतमूर्ती हेगडे। कारवार जिल्ह्याच्या शिरसीत हायटेक आस्पत्रे संबंधित सत्य किदे हेजी मागणी करून शिरसीच्या पत्रिका भवनात समाजसेवक अनंतमूर्ती हेगडे हेमी पत्रिका गोष्टी घेऊन येवच्या 13 जानेवारी 2025 दिसा शिरसीच्या बिडकी बैलीच्या महात्मा गांधी पुतळ्याक मालार्पणा करून शिरसी शहराच्या प्रमुख रस्त्यावयल्यान मिरवणूक काढणं, मान्य तहसीलदार कार्यालयाकडे वचून उपवास सत्याग्रह आंदोलन करतले अशी माहिती प्रसार माध्यमामार्फत सार्वजनिका दिला। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। कारवारच्या सदाशिवगड व्याप्तीत अमूल दुधाचे एकच डिस्ट्रीब्युटर अमूल पार्लर, साक्षी एंटरप्राइजेस, सदाशिवगड। अमूल दूध होलसेल किमतीत विक्रीचे हॉटेल, लग्न, मुंज, वाढदिवस अशा प्रत्येक समारंभात किंवा इतर कार्यक्रमात अमूल दूध, दही, बटर मिल्क, फुल क्रीम मिल्क, पनीर, अमूल दुधाचे चीज, ताक, दही, तूप, रसगुल्ला, गुलाबजाम, इलायची, मिल्कशेक, बदाम, केशर यासारखे अमूल कंपनीचे हर एक चीज मिळचे आणि ऑर्डरी प्रमाणे आईस्क्रीम मिळचे ठिकाण
अमोल पार्लर, साक्षी एंटरप्राइजेस, अपोजिट दुर्गा बँक, सदाशिवगड. अधिक माहितीसाठी 8277531311 या नंबराचे संपर्क साधतो. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.